हॅलो स्टुडंट्स, काल आपण जे लेक्चर घेतलं त्या लेक्चरमध्ये आपण रोटेशनल डायनामिकला सुरुवात केली होती. डायनामिक म्हणजे काय? डायनामिक म्हणजे मुव्हिंग ऑब्जेक्ट्स किंवा मुव्हिंग बॉडीज. हे आपण काल पाहिलेलं आहे. याच्यामध्ये ज्या कन्सेप्ट्स आपण पाहिलेल्या आहेत, मेनली टू कन्सेप्ट्स आर देअर. वन इज द सर्क्युलर मोशन अँड अनदर वन इज द रोटेशनल मोशन. सर्क्युलर मोशन मध्ये जे पॉइंट्स आपण कव्हर केलेले आहेत, दॅट मीन्स व्हॉट? अँग्युलर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर व्हेलोसिटी अँड अँग्युलर ऍक्सेलरेशन. हे 3 पॉइंट्स आपण काल कव्हर केले. सिमिलरली हेच जे 3 पॉइंट्स आहेत, हे 3 पॉइंट्स आपण लिनियर मोशन मध्ये, दॅट मीन्स ट्रान्सलेशनल मोशन मध्ये सुद्धा आपल्याला हे यूज करता येतात. म्हणजेच या ठिकाणी आपण काय पाहिलेलं आहे, तर जे कायनेमॅटिकल इक्वेशन्स आहेत, तर त्या कायनेमॅटिकल इक्वेशन्सचा लिनियर किंवा ट्रान्सलेशनल मोशन मध्ये आणि सर्क्युलर मोशन मध्ये कसा अॅनालॉगस मिळतो हे आपण काल पाहिलेलंच आहे. नेक्स्ट पॉइंट आपल्याला या ठिकाणी आज पाहायचा आहे. तो पॉइंट म्हणजे आता हे जे पॉइंट्स आहेत, तर याच्यामध्ये रिलेशन काय आहे? द रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सेलरेशन अँड अँग्युलर ऍक्सेलरेशन, द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी. हा सर्वात महत्वाचा पॉइंट आहे या लेसन मधला. बघा, नेक्स्ट पॉइंट आपण बघणार आहोत, रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी. काल तुमच्या या कन्सेप्ट्स क्लिअर झाल्या असतील, त्यामुळे तुम्हाला हे आज समजायला सोपं पडेल. लिनियर व्हेलोसिटी म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय व्हेलोसिटी? चेंज इन डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम. इट इज द linear velocity. And what is mean by angular velocity? Change in angular displacement with respect to time, it gives the angular velocity. मग आता या दोन कन्सेप्ट जे आहेत, लिनियर व्हेलोसिटी आपण v ने रिप्रेझेंट करतो, अँग्युलर व्हेलोसिटी आपण ओमेगा ने रिप्रेझेंट करतो. मग याच्यामध्ये काय रिलेशन आहे, तर ते रिलेशन बघा. हियर वेक्टर v इज इक्वल्स टू वेक्टर ओमेगा क्रॉस वेक्टर r. हा आपण वेक्टर फॉर्म मध्ये लिहिलेला आहे. वेक्टर v इज इक्वल्स टू वेक्टर ओमेगा क्रॉस वेक्टर r. हेच आपण मॅग्निट्यूडच्या फॉर्म मध्ये लिहू शकतो. इन मॅग्निट्यूड फॉर्म हियर v इज इक्वल्स टू ओमेगा r, किंवा मग आपण असे लिहू शकतो v इज इक्वल्स टू r ओमेगा. नाउ दिस इज द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी. आता या ठिकाणी नोटेशन्स जर आपण पाहिले, v काय करतो? v स्टँड्स फॉर लिनियर व्हेलोसिटी, ओमेगा स्टँड्स फॉर अँग्युलर व्हेलोसिटी आणि r म्हणजे काय? r इज द रेडियस वेक्टर. सिमिलरली v इज द लिनियर व्हेलोसिटी, ओमेगा इज द अँग्युलर व्हेलोसिटी and r is the radius vector. Now this is the relation between linear velocity and angular velocity. जसं हे रिलेशन आपल्याला या ठिकाणी मिळतं, तसंच आणखीन एक रिलेशन आपल्याला मिळतं, ते म्हणजे ऍक्सेलरेशन साठी. रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सेलरेशनचा शॉर्ट फॉर्म अँड अँग्युलर ऍक्सेलरेशन. मग आता लिनियर ऍक्सेलरेशन आणि अँग्युलर ऍक्सेलरेशन काल आपण पाहिलेलंच आहे. लिनियर ऍक्सेलरेशन म्हणजे काय? चेंज इन लिनियर व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम, इट गिव्स द लिनियर ऍक्सेलरेशन. चेंज इन अँग्युलर व्हेलोसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम, इट गिव्स द अँग्युलर ऍक्सेलरेशन. मग आता हे लिनियर ऍक्सेलरेशन जे आहे ते आपण ए ने नोटेट करतो, अँग्युलर ऍक्सेलरेशन जे आहे ते आपण अल्फा ने नोटेट करतो. मग लिनियर ऍक्सेलरेशन आणि अँग्युलर ऍक्सेलरेशन मध्ये जे रिलेशन आपल्याला मिळतं, ते रिलेशन आपण इथे लिहूया. वेक्टर ए इज इक्वल्स टू वेक्टर आर क्रॉस वेक्टर अल्फा, किंवा वेक्टर अल्फा क्रॉस वेक्टर आर. अगेन इथं ए इज द लिनियर ऍक्सेलरेशन, आर इज द रेडियस वेक्टर, अल्फा इज द अँग्युलर ऍक्सेलरेशन. हे झालं वेक्टर नोटेशन मध्ये. जर मॅग्निट्यूड फॉर्म मध्ये लिहिलं, इन मॅग्निट्यूड फॉर्म हियर ए इज इक्वल्स टू आर अल्फा. हे आपल्याला या ठिकाणी काय मिळतात? रिलेशन्स मिळतात. हे रिलेशन मिळालं, रिलेशन बिटवीन लिनियर ऍक्सेलरेशन अँड अँग्युलर ऍक्सेलरेशन. दिस इज द रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलोसिटी अँड अँग्युलर व्हेलोसिटी. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट आपल्याला या ठिकाणी पाहायचा आहे. तो पॉइंट आपण बघूयात आता. Now what is the next point? The next point is the direction of angular velocity. Angular velocity आपण जी पाहिली, त्या angular velocity ची डायरेक्शन कशी आहे ते आपण पाहूया. डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलोसिटी. आतापर्यंत आपण अँग्युलर व्हेलोसिटीची कन्सेप्ट पाहिलेली आहे. अँग्युलर व्हेलोसिटीसाठी फॉर्म्युला बघितलेला आहे. तर याची डायरेक्शन आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. नाउ द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलोसिटी, ही जी डायरेक्शन आहे ही डायरेक्शन आपल्याला राईट हँड थंब रूलने मिळते. मग डायरेक्शन आपण बघूयात.
Particle P is in the uniform circular motion or particle is in the circular motion. Now आता आपल्याला angular velocity चे डायरेक्शन बघायचे. The direction of angular velocity is always towards the axis of rotation. हा जो आहे हा axis of rotation आहे. या axis of rotation च्या along ऑब्जेक्ट काय होतोय, रिव्हॉल्व होतोय, रोटेट होते. मग angular velocity चे डायरेक्शन कसे असते, it is always towards the along the axis of rotation. Now this direction is given by the right hand thumb rule. Right hand thumb rule आपण ऑलरेडी पाहिलेला आहे. थोडासा चेंज आपण या ठिकाणी करणार आहोत. राइट हँड थंब रूल तुम्हाला आठवतच असेल, 10th मध्ये पाहिलेला आहे, 11th मध्ये सुद्धा आपण याला रिकॉल केला होता. मग आता अँग्युलर व्हेलॉसिटीची जी डायरेक्शन आहे ही कशी असते, इट इज ऑलवेज टुवर्ड्स और ऑलवेज अलोंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. बघा मी काय सांगते, व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज ऑलवेज अलोंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. मग ही जी डायरेक्शन आहे ही डायरेक्शन समजण्यासाठी आपल्याला राइट हँड थंब रूलचा यूज करायला लागतो. व्हॉट इज द राइट हँड थंब रूल. इमॅजिन दॅट सपोज हा जो आहे हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे. इमॅजिन दॅट द ऍक्सिस ऑफ रोटेशन इज टू बी हेल्ड इन युअर राइट हँड इन सच अ वे दॅट आपण काय केलेला आहे, हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आहे. ठीक आहे, हा ऍक्सिस ऑफ रोटेशन आपण आपल्या राइट हँड मध्ये होल्ड केलेला आहे. होल्ड करत असताना ज्या फिंगर्स ज्या आहेत त्या फिंगर्स याच्या अराउंड कर्ल केलेला आहेत. म्हणजे ऍक्सिस ऑफ रोटेशन असा होल्ड केलेला आहे, फिंगर्स ज्या आहेत त्या कर्ल झालेल्या आहेत आणि थंब जो आहे तो आउटस्ट्रेच झालेला आहे. मग या कर्ल फिंगर काय देतात, दिस कर्ल फिंगर गिव्स द डायरेक्शन ऑफ मोशन ऑफ पार्टिकल. पार्टिकलची जी मोशन आहे ही मोशन आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि हा जो आउटस्ट्रेच थंब आहे हा काय देतो, इट गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. बघा या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आता या ठिकाणी हा जो आहे इथं पार्टिकलची मोशन कशी आहे, अँटी क्लॉकवाइज डिरेक्शन मध्ये. जर पार्टिकलची मोशन अँटी क्लॉकवाइज डिरेक्शन मध्ये असेल तर अँग्युलर व्हेलॉसिटी कशी असते, अपवर्ड डिरेक्शन मध्ये अलोंग द ऍक्सिस ऑफ रोटेशन. फर्स्ट फिगर मध्ये बघा या ठिकाणी जर आपण पाहिलं तर हा पार्टिकल पी आहे. हा पार्टिकल पी काय करतोय, अँटी क्लॉकवाइज रोटेशन मध्ये मूव्ह होतोय आणि अँग्युलर व्हेलॉसिटी कशी आहे, अलोंग द ऍक्सिस अपवर्ड डिरेक्शनला डायरेक्शन आपल्याला मिळते. सिमिलरली जर आपण आता हा ऍक्सिस ऑफ रोटेशन असा होल्ड केला होता, आता आपण असा करूया. म्हणजे इथं काय झालं तर कर्ल फिंगर, आता इथं पार्टिकलची मोशन कशी आहे, क्लॉकवाइज आहे. या पोझिशन मध्ये पार्टिकलची मोशन कशी आहे, अँटी क्लॉकवाइज आहे. बघा अँटी क्लॉकवाइज मोशन जर असेल मग या अँटी क्लॉकवाइज मोशन मध्ये थंब कसा आहे, आउटस्ट्रेच. आणि आउटस्ट्रेच थंब काय करतो, इट गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. आता मी काय केलं, क्लॉकवाइज केलं. म्हणजेच कर्ल फिंगर्स काय करतात, ते मोशन ऑफ पार्टिकल. कर्ल फिंगर गिव्स द मोशन ऑफ अ पार्टिकल. पार्टिकलची मोशन आपल्याला मिळते आणि आउटस्ट्रेच थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. बघा या ठिकाणी समजला, दोन्ही व्हेलॉसिटीज दोन्ही डायरेक्शन समजला कशा मिळतात. The direction of angular velocity is always along the axis of rotation and it is given by the right hand thumb rule. Right hand thumb rule मध्ये आपण जर बघितलं, curl finger gives the motion of particle and outstretched thumb gives the direction of angular velocity. In short, बघा इथं आता. Imagine that मी right hand thumb rule या ठिकाणी रिप्रेझेंट करते. Imagine that the axis of rotation is held in your right hand in such a way that the fingers are curled around it and the thumb is outstretched. Then what happened? Then the curled finger gives the direction
Curved finger gives the direction of motion of particle. That means clockwise or anti-clockwise. And the outstretched thumb gives the direction of angular velocity. समजलं सगळ्यांना? राईट हँड थंब रूल. हा जो राईट हँड थंब रूल आहे, या राईट हँड थंब रूल मुळे आपल्याला काय समजतं? अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन समजते. ठीक आहे. नेक्स्ट पॉइंट आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे तो म्हणजे पिरियडिक टाइम. सम डेफिनेशन्स विच आर रिलेटेड विथ दिस. पिरियडिक टाइम एक डेफिनेशन आहे आपल्याला. पिरियडिक टाइम हे इथे आपल्याला एक फॉर्म्युला मिळतो. तो फॉर्म्युला आपण बघूयात कसा आहे तो. Periodic time. It is represented by letter T and its SI unit is second. Now what is the periodic time? The periodic time is what? The time taken by a particle to complete one revolution. What is the periodic time? The periodic time is defined as the time taken by a particle to complete one revolution. It is what? It is called as periodic time. It is represented by letter T and its SI unit is second. Second is the